मुलाचा तुम्हाला शाळेत सोडून पेपर संपेपर्यंत झाला खाली बसत होता. परवा तुमच्या सीईटीचा निकाल लागला तर ऍडमिशनला पैसे नव्हते. पोरीनो त्याला बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले आणि तुमच्यासाठी पैसे उभे केले. पोरीनो तुम्हाला पाहायला पाहुणे आले. त्याच्या घरात पैसे होते पण पोरीनो त्याच्या घरात गाद्या नव्हत्या. गाद्या नव्हत्या. त्यानं शेजारच्या कोण गाद्या आणल्या आणि जेवल्यावर पाणसं म्हणली मला मुलगीला पसंत नाही. पोरीनो तो एकटा हसला आणि संध्याकाळी उशीमध्ये मुंडक गुंतून ढसढसा रडला. काळी आईचा व्यवहार केला आणि तुमचं लग्न केलं. पोरीनो आजच्या कीर्तनात पाया पडून सांगतो, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा. तुमच्या कपड्याबद्दल कोणी बोलू शकत नाही, तुमच्या केसांबद्दल कोणी बोलू शकत नाही, तुमच्या प्रेमाबद्दल कोणी बोलू शकत नाही. तुम्हाला वागण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. फक्त तुमच्या पाया पडतो आणि एक वाक्य सांगतो, हा ईश्वरासारखा बाप फक्त गल्लीने वर मान काढून चालू द्या, त्याच्या आयुष्यामध्ये मान खाली होऊ देऊ नका. हीच पंढरीची